तुम्हाला लागलं नाही पाहिजे का कोपरा. मारा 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 मारा. हे घे चप्पल घ्या. हा ना चप्पल घ्या हे घे हे घे. चप्पल घ्या मारा. घ्या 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 वहिनी आवरू नका सध्या वहिनी वहिनी हो वहिनी वहिनी चप्पल घ्या चप्पल घ्या. हे नंतर अशा बाकी कोणत्या बायाच्या आधी जाणार नाही. काढा काढा बूट काढा. तो नंतर कोणत्या बाईच्या आधी जाणार नाही. घ्या थोडं घ्या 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 घ्या. मारा घे. अरे वहिनी बोलू नका हातानं मोकळं करा. द्या दोन. तू म्हणशील काय ते म्हणेल बस का तू इथे माफी मागा आता. कसं इथं ना कसं इथं ना कोणाच बैठक असं करणार नाही मी जिंदगी खरं. चल मी कधी काही करणार नाही.